नमस्कार मित्रांनो, मी आशिष नाटळकर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे रत्नागिरी हातखंबायला। तर आपण या ठिकाणी जाताना आपली जी मुंबई गोवा हायवेची रस्त्याची कंडिशन आहे त्याचा आपण अपडेट घेणार आहोत। तर आपण आता मागच्या वेळी आलो राजापूर ला हे करत वाकड ओनी वगैरे करत, आता आपण सध्या वाकडमध्ये आहोत। तर आता आपण याच्या पुढे वाकड टू लांजा रस्त्याची कंडिशन कोणत्या प्रकारे आहे ते आपण बघणार आहोत। तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा। तर मित्रांनो, आता आपण वाकडवरून चाललो आहे लांजाला, वाकड त्याच्यावरून आपण लांजाला चाललो आहे। तर या ठिकाणी रस्त्याची कंडिशन कोणत्या प्रकारे आहे त्याचा आपण अपडेट घेणार आहोत। सध्या तरी मला असं दिसतंय की या ठिकाणी फक्त डोंगर एक्सकॅव्हेशन करून ठेवलेले आहेत वाइंडिंगसाठी, बाकी हा ओल्ड मुंबई हायवे आहे। आणि आता मी लाडू खातो, मला जरा भूक लागली आहे। इकडे चालू आहे काम रस्त्याचं, खडे वगैरे टाकून ठेवले फिलिंगसाठी। हे फिलिंगसाठी म्हणता येणार नाही खडे, कारण कॉन्क्रिटिंगसाठी वगैरे यूज करतील खडे। आणि या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात रिटेनिंग वॉल्स वगैरे लागणार आहेत। बोर्ड वगैरे आहेत लावलेले, वर्क इन प्रोग्रेस, म्हणजे काम चालू आहे। पण प्रत्यक्षात तसं वाटत नाही आहे काम चालू आहे, फक्त कडीचे डेपो दिसत आहेत आणि एक्सकॅव्हेशन केलेली माती, बाकी काहीच दिसत नाही आहे। तर समोर डोंगर, माती, कातळ वगैरे फोडून रस्ता बनवलेला आहे। इकडे मोठ्या प्रमाणात डोंगराची खोदाई झाली आहे। इकडे बघा, नाही म्हटलं तरी 40 ते 50 फूट उंच पूर्ण दगड फोडलेला आहे, आणि पूर्ण दगडच आहे, माती वगैरे काहीच नाही। आणि आता इकडून आधी जे अशी वळणावळणांचा रस्ता होता तो शक्यतो माझ्या मते स्ट्रेट करण्याचा प्रयत्न करतील, वळणांची जी डेन्सिटी होती ती कमी करण्याचा प्रयत्न करतील, त्या दृष्टीने ते प्रयत्न चालू आहेत। रस्ता बघा, एकदम शार्प टर्न आणि अरुंद रस्ता, त्यामुळे भरपूर कसरत करावी लागायची। पण पावसाळ्यात या रस्त्याने प्रवास करण्याची मजा काही वेगळीच होती। आता बघूया नवीन रस्ता झाल्यावर कोणत्या प्रकारे मजा घेता येते। निसर्ग सौंदर्य तर तुम्हाला पाहायला मिळेलच, पण झाडं वगैरे बाजूची त्यांनी कट केलेली आहे, त्यामुळे जो सावलीतून आपला प्रवास व्हायचा यापूर्वी तो आता रखरखत्या उन्हातून प्रवास होणार आहे। त्यानंतर सिमेंट कॉन्क्रीट रोडची हीट हा देखील एक मेन इफेक्ट होणार आहे। त्यामुळे शक्यतो सावकाशच गाडी चालवलेली अतिउत्तम, कारण टायर्स वगैरे फुटून अपघात वगैरे होण्याचे चान्सेस जास्त असणार आहेत। या ठिकाणी माझ्या मते सरळ रस्ता करतायत, हा रस्ता इथून कट करणार आहेत, हे वळणं वगैरे पूर्ण कॅन्सल होतील। म्हणजे रस्ता झाल्यावर तुम्ही आलात तर तुम्हाला तो स्ट्रेट रस्ता मिळेल पाहायला। हे बघा, ही पूर्ण झाडी, आत्ताच मगाशी मी बोललेलो की पूर्वी मुंबई गोवा हायवेने येण्याची मजा हीच होती की दोन्ही बाजूला गर्द झाडी आणि त्यामध्ये असा सुंदर डांबरी रस्ता, त्यामुळे प्रवास करण्याची मजा काही वेगळीच होती। पण आता मुंबई गोवा हायवे होताना भरपूर प्रमाणात झाडं तोडलेली आहेत, त्यामुळे आपल्याला रखरखत्या उन्हात प्रवास करावा लागणार आहे। एसटी मालवाहक मस्त व्ह्यू, एकदम समोर डोंगर, वरती निळा आकाश आणि क्लिअर रस्ता, खड्डा परत, त्यामुळे आमची मजा गेली। अजून मोठे खड्डे,
थोड्या प्रमाणात काम झालेलं आहे रस्त्याचं. म्हणजे रस्त्याचं काम होण्यापेक्षा ब्रिजचं काम चालू होतं त्या ठिकाणी. इकडे देखील हा जुना मुंबई गोवा हायवेच आहे. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही आहे. फक्त साईड क्लिनिंग करून ठेवल्यात आणि रोड वाइंडिंग करून ठेवलं. या ठिकाणी बाजूला स्वयंभू गणपती मंदिर आहे. श्री स्वयंभू गणपती मंदिर कुवे. आपण आता कुवे गावात आहोत. या ठिकाणी बाजूला हॉटेल आर्य प्रसाद आहे. चालू आहे की नाही माहीत नाही. चांगल्या रस्त्यानंतर परत पुढे खड्डे आलेले आहेत. जेव्हा मध्ये मध्ये खड्डे येतात त्यावेळी ड्रायव्हिंग करण्याची मजा निघून जाते. गाडीचं स्पीड देखील कमी करावं लागतं, गिअर्स उतरावे लागतात, गाडीच्या मेंटेनन्सवर देखील प्रॉब्लेम होतो आणि ड्रायव्हर देखील भरपूर प्रमाणात हैराण होतो. ठिकाणी हॉटेल आहे, हॉटेल वनराई. आम्ही एकदा इथे नाश्त्यासाठी थांबलेलो. चहा वगैरे अतिशय उत्तम होती, नाश्ता देखील चांगला होता आणि हे नवीनच चालू झालं आहे. माझ्या मते कदाचित 1 वर्ष झालं असेल, कारण आम्ही 2019ला गणपतीमध्ये आलेलो त्यावेळी आम्ही इथे थांबलेलो नाश्त्यासाठी. नाश्ता देखील चांगला होता, चहा देखील मस्त होते, जेवण देखील अप्रतिम असणार. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. हा जुना मुंबई गोवा हायवेचा. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं काम चालू झालेलं नाही आहे आणि रोडची कंडिशन देखील व्यवस्थित आहे. तर आता आपण ह्या व्हिडिओमध्ये वाकेड टू लांजा ह्या आपण रोडचे अपडेट घेतोय. त्या ठिकाणी बहुतेक ठिकाणी तर काम चालू झालेलंच नाही. काही ठिकाणी फक्त वाइंडिंग आणि एक्सकॅव्हेशनचं काम चालू आहे. प्रिपरेशन, फक्त बेसिक प्रिपरेशन असते रोड बनवण्यासाठीची, त्याचं काम फक्त चालू आहे. बाकी असं महत्त्वाचं कोणतंच काम चालू नाही आहे. गावात वगैरे जाण्यासाठी रस्ता होता, आता तो मागे गेला डाव्या बाजूला. इकडे काही ठिकाणी रस्ता खराब आहे. तिथून आता 4 ते 5 किलोमीटर लांजा आहे. 4 ते 5 किलोमीटर नंतर लांजामध्ये पोहोचू. प्राणी वगैरे येतात, कुत्रे वगैरे, याने त्यांना देखील प्रॉब्लेम होतो आणि वाहन चालकांना देखील भरपूर प्रॉब्लेम होतो. आपण लांजा एंटर करताच
हॉटेल्स वगैरे असे चालू झालेले आहेत आजूबाजूला दुकानं. मगाशी मागे बघितलं तुम्ही तर आजूबाजूला काहीच कोणत्याच प्रकारची दुकानं, हॉटेल्स, गॅरेज वगैरे नव्हती. या ठिकाणी बाजूला साई समर्थ धाबा आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो CNG पंप देखील आहे लांजामध्ये. जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल मुंबई गोवा हायवेने तर या ठिकाणी CNG चालू केलेला आहे. इंडियन ऑइल श्री अद्वैत पेट्रोल पंप लांजा. त्यामुळे तुमची CNG कार वगैरे असेल तर तुम्ही इकडे फिलअप करू शकता. हातखंब्यानंतर माझ्या मते लांजामध्ये आहे आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आता नवीन झारापला CNG पंप चालू झालेला आहे. तर आता आपण लांजामध्ये आलेलो आहोत. आता दुकानांची वर्दळ वगैरे चालू झाली आहे. हार्डवेअर, चायनीज कॉर्नर, हॉटेल्स, त्याच्यानंतर रिपेरिंग, कार रिपेरिंग यांची दुकानं वगैरे चालू झाली आहेत. या ठिकाणी होते स्पीड ब्रेकर्स भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात गाडी आदळलेली आहे आमची. आता आम्ही सावकाश चाललोय. डिंग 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 1 2 3 4. मगाशी पिलेला पाण्याचा पोळ आतमध्ये ज्यूस झाला असणार पोटात. या ठिकाणी बाजूला पंचायत समिती लांजा आहे. आपण आता लांजामध्ये पोचलोय. तर या लांजामध्ये देखील फ्लायओव्हरचं काम चालू आहे. ब्रिजच्या जे पिलर्स वगैरे असतात त्यांचं काम प्रगतीपथावर आहे. तर मित्रांनो आमची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.